आज आपण करणार आहोत गुलगुले। मिक्सरच्या भांड्यात 3/4 कप किसलेला गूळ घेतला आहे। 2 केळ्याचे काप टाकूया। अर्धा कप पाणी टाकून पेस्ट करूया। ह्याप्रमाणे हे 1.5 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे। त्यात 1 टीस्पून जाडसर कुटलेली बडीशेप, 1 टीस्पून वेलची पूड आणि चिमूटभर मीठ टाकून मिक्स करूया। मिक्सर मध्ये वाटलेली पेस्ट थोडी थोडी टाकून मिक्स करूया। गुळाऐवजी तुम्ही साखर वापरू शकता। गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। वाटलेली सगळी पेस्ट टाकून झाली आहे। मिश्रण अजून घट्ट आहे। आता थोडं थोडं पाणी ऍड करून मिक्स करूया। आपल्याला बॅटर ह्याप्रमाणे हवं आहे। अर्धा टीस्पून बेकिंग सोडा टाकूया। नीट मिक्स करून घेऊया। गुलगुले तुम्ही तळून घेऊ शकता। मी इथे आप्पे पात्रात गुलगुले कसे करायचे ते दाखवणार आहे। मिश्रण रेडी आहे, गुलगुले करूया। हाय फ्लेमवर आप्पे पात्र गरम झालं आहे। प्रत्येक कॅव्हिटी मध्ये तूप टाकूया। गॅसची फ्लेम लो वर करूया। प्रत्येक कॅव्हिटी मध्ये थोडं थोडं मिश्रण ऍड करूया। 3 मिनिटं शिजवूया। 3 मिनिटं झाली आहेत। गुलगुले फ्लिप करूया। गुलगुले फ्लिप करून झाले आहेत। आणखी 3 मिनिटं शिजवूया। 3 मिनिटं झाली आहेत। सॉफ्ट आणि स्पॉन्जी गुलगुले रेडी आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।